रंगभूमी साजरा करतो आणि स्नेह मंदिराचं योगदान त्यात महत्वाचं आहे. स्नेह मंदिराच्या या वास्तूत आपण हा साजरा करतो. त्या संचालिका ज्या आम्हाला येतात सदैव असं स्वागत करतात. पंडित जगन्नाथ पेटकर बुवा, पंडित मडिये गुरुजी, पंडित लक्ष्मण बुवाचो, पंडित रामराव नायक, पंडित बबनराव हळदणकर, पंडिता कुमुदिनी काटदरे, पंडिता निर्मलाताई पै काकोडे संवादी. त्याचबरोबर त्यांनी कीर्तन कलाही आत्मसात केली. वास्तविक कीर्तन म्हणजे जणू एकपात्री संगीत नाटक असा पुरस्कार पटकावला आहे. शिवसेना सिंधू महोत्सव सिंधुदुर्ग येथे पुरस्कार व सन्मान. सम्राट बडगावतर्फे नाट्य वर्गण वादिका म्हणून प्रेरणादायक पुरस्कार. चक्री कीर्तन संमेलन कुडाळ येथेही त्यांना सन्मान व पुरस्कार मिळाला आहे. एकदम घाणेरडा किंवा दुष्ट माणूस अशा पद्धतीचा तो आहे. त्या पद्धतीने तो करायचा. 3 कॅमेरा लागले होते. एक क्लोज होता, ते वेगवेगळे म्हणतात. हे माझ्या परीने केलं, व्यवस्थित झालं सगळं. संध्याकाळी म्हटलं घरी जायचं. आता काय काही जमणार असं काही वाटत असं घरी आलो बहिणीकडे. बरोबर 4:30 वाजता मला फोन आला ती प्रोडक्शन की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि परवापासून तुमची शूटिंग करतोय. तुम्ही राहतात कुठे? तुम्ही गोव्याला राहतो म्हणून सांगायचं तर मोठा प्रश्न, कारण त्याला हिंदीचे आर्टिस्ट पाहिजे. नाही मला सांगितलं होतं प्रोडक्शन तू हिंदीमध्ये बोलेल, ती मराठीमध्ये बोललो. खऱ्या अर्थानं गद्य पद्याचं उत्तम आणि परिणामकारक मिश्रण करून सुविहितपणे सादर केलेला पहिला नाट्यप्रयोग म्हणजे कैलासवासी अण्णासाहेब किर्लोस्करांचा संगीत शाकुंतला. निसर्गरम्यता आणि भाषारम्यतेबरोबरच लालित्यपूर्ण भाषानं पद्य रचनानी शृंगार करुणा वात्सल्य या संगीतानं पुलरसाने नटलेलं कालिदासांचं शाकुंतल 4 अंकी नाट्यात पुण्यातील आनंदोभव नाट्यगृहात 31 ऑक्टोबर 1880 रोजी अमृतसिद्धी योग दिनी अण्णांनी आपल्या किर्लोस्कर कंपनीतर्फे सादर केले आणि समोर गेलेला आहे. ज्यावेळेला कलेला प्रसिद्धी नव्हती, ज्यावेळेला कलेला मान्यता नव्हती, अशा काळी सुद्धा त्यांनी त्या नाटकामध्ये त्यांनी एवढी आवड निर्माण केली आणि म्हणूनच आज गोव्यातील अनेक कलाकार आपण घडताना बघत आहोत. कला आणि संस्कृती या नात्यानं मला एकमेव उद्देश आहे. फक्त नाट्य परंपरा संवर्धन करण्यासाठी किंवा ती एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे पोहोचण्यासाठी तुम्ही नाट्य क्षेत्रामध्ये येऊ नका. तुमची खरी तुमची स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी, तुमचं नाव कमवण्यासाठी. नाव आपल्याला प्रत्येक जन्म भाषापासून आपल्याला दिलेलं असतं, पण नावामध्ये जर खरी ओळख जर आपल्याला निर्माण करायची असेल तर ती आपल्या कामातून आपल्या कर्मातून ओळख निर्माण जो करतोय तोच त्या माणसांना लोक आदराने बघतात. पण बोलायचं नाही. त्या फक्त प्रश्न विचारला की माझ्या सुधाविषयी मी पेडण्याला एक नाटक करत होते करीन ती पूर्व आणि माझी त्यात पुतळाची भूमिका होती आणि गजरा शांता मानलेकर म्हणून आणि ते तिथं डायरेक्टर होते. मला एक पहिल्यांदा नवल वाटलं की मराठी नाटक आहे, मारिया डिसूजा आहे, म्हणजे भाषा कशी असेल काय असेल. पण एक महिना तालीम होती आणि मी तिथेच होते. त्याने इतक्या सुंदर रीतीने ते नाटक बसवलं, तर दिग्दर्शन सुंदर केलं. हे सगळं झालंच, नाटक तर दात देऊनच गेलं. पण त्यांनी त्यांचं एक कौतुक मला करावंसं वाटलं मारिया डिसूजाचं की ते एक कवी होते, लेखक होते. पुतळाला नाटकात गाणी नव्हती, पण त्यांनी स्वतः लिहून तिथं स्वतः चाल नव्हतं, त्याने गाण्याचं पण ज्ञान होतं, ते शास्त्रीय संगीत त्यांना अवगत होतं. त्यांनी स्वतः गाणी लिहून त्यांना यमन राग, भूपराग, पाकिस्ती राग अशी मला ती गाणी त्यांनी दिली आणि ती त्यांची तिन्ही गाणी मी तेव्हा मला तेवढं शास्त्रीय संगीत माहीत नव्हतं. तुम्ही गात होते पण स्वतःमध्ये ताळ कशी मारायची हे माहीत होतं. पण जेव्हा स्टेजवर मी गेले त्यांनी शिकवलेली गाणी जी होती, मला वाटतं त्यावेळेला पेट मास्तर म्हणजे कृष्णा माशेलकर म्हणून होते. कृष्णा माशेलकर म्हणून वाजवत होते, हे मला माहीत आहे तेव्हा. तरी सुद्धा मी लहान होते तेव्हा.
तर त्यावेळेला मी ती गाणी फक्त सिंपल म्हणत होते, ताणबीन काही नव्हते माझ्याकडे. आणि जेव्हा नाटकाचा प्रयोग झाला आणि कोरगाव काँग्रेसच्या देवळात तो प्रयोग होता आणि शांता मातेकर माझ्यापेक्षाही खूप सुंदर गाते, खूप सुंदर गाते. कारण तिचा आवाज एवढा सुंदर आहे, एवढं क्लासिकल तिला येत आहे की खरंच ती गोव्याची महान गायिका आहे असं मला वाटतं, शांता मातेकर.